चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे, ज्याचं नाव आहे अस्सल कोकणी लज्जतदार मेजवानी। आज मी तुम्हाला तांदळाची खीरची रेसिपी सादर करणार आहे। तर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राइब करा माझ्या चॅनल। तांदळाची खीर बनवायचे साहित्य: 1 वाटी शिजवलेला तांदूळ, ड्राय फ्रूट्स, जायफळ पावडर, वेलची पावडर, 1 पेलाभर दूध, शेव, 1 वाटी साखर आणि तूप घ्यायचं आहे। प्रथम एका पातेल्यात 2 चमचे आपल्याला तूप घ्यायचं आहे। ते तूप गरम होऊ द्यायचं आहे। मग त्यात ड्रायफ्रूट टाकायचे आहेत। ते त्या तुपात भाजून घ्यायचे आहेत, थोडेसे लाईट ब्राउन होईपर्यंत। ड्रायफ्रूट्स लाईट ब्राउन झाल्यानंतर त्यात शेव टाकायची आहे, ती पण तुपात थोडी भाजून घ्यायची आहे। शेव भाजून घेतल्यानंतर त्यात दूध टाकायचं आहे, ते नीट मिक्स करायचं आहे। मग त्यात भात टाकायचा आहे, तो नीट परतवून घ्यायचा आहे। आपल्याला उकळी काढायची आहे खीरची तांदळाच्या। उकळी काढून झाल्यानंतर मग आपल्याला वेलची पावडर आणि जायफळ पावडर टाकायची आहे आणि अशा प्रकारे आपली खीर तयार झालेली आहे।